गणेशोत्सवाच्या आनंदात झालेल्या वैभववाडी तालुक्यातील गौरी आणि गणपती बाप्पांचं विसर्जन मोठ्या जल्लोषात आणि भक्तिभावात पार पडलं। उत्सवाच्या शेवटच्या दिवशी तालुक्यात ढोल-ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या तालावरती आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात विसर्जन मिरवणुका निघाल्यात। वैभववाडी तालुक्यात आज 7 दिवसांनी सुमारे 5200 गणपतींचं विसर्जन झालं। आज सकाळपासूनच तालुक्यात विविध गावांमध्ये विसर्जनाच्या तयारीला सुरुवात झाली होती। दुपारनंतर मिरवणुकांना सुरुवात झाली आणि संध्याकाळपर्यंत विसर्जन कार्यक्रम सुरू होता। अनेक ठिकाणी पारंपरिक वेशभूषा, नृत्य आणि भजन कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं। गेले 6 दिवस बाप्पाच्या सेवेत रमलेल्या भक्तांनी भावपूर्ण वातावरणात बाप्पाला निरोप दिला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।